नमस्कार, माझं नाव अखिल तानावडे. मी मूळचा राहणारा नवी मुंबई इथून. मला न्यू रूट्स या क्लिनिकबद्दल इन्फॉर्मेशन माझ्या मावस भावाकडनं मिळाली. या इथे येण्याआधी मी साधारण 3 ते 4 वर्ष बाल्डनेसमध्ये थोडं ॲक्टिवली एक्सपोजर झाला होता. तर ह्याच्यावरती बऱ्याच ट्रीटमेंट घेतल्या, पण विशेष काही असा त्याचा फरक दिसला नाही. न्यू रूट्समध्ये आपण चांगल्यारीत्या मला इथे हेअर ट्रान्सप्लांटची ट्रीटमेंट मिळाली. ड्युरिंग ट्रीटमेंट स्टाफ खूप कोऑपरेटिव्ह होता आणि रिझल्ट्स आता बऱ्यापैकी मला आता 8-9 महिने झाले तर ट्रीटमेंट घेऊन, आणि खूप चांगला रिझल्ट्स आता दिसतो आहे, जे विजिबली अप्रिशिएटेड होत आहेत सगळ्यांकडनं. तर ओव्हरऑल सांगायचं झालं तर खूप चांगला एक्सपिरियन्स मला मिळाला गेल्या थ्रूआउट 8-9 महिन्यांच्या ट्रीटमेंटमध्ये. सो थँक्स टू निलेश सर अँड एंटायर टीम फॉर वंडरफुल सपोर्ट पूर्ण या 8-9 महिन्यामध्ये. थँक्यू.